नमस्कार मंडळी, तर पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत गजानन चव्हाण यूट्यूब चॅनलवर एका नवीन व्हिडिओमध्ये। मंडळी, आज आपण एक विशेष व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहोत। आपण आलेलो आहोत नाशिक जिल्ह्यातील इगतपुरी तालुक्यामध्ये आलेलो आहोत आणि या ठिकाणी असलेला बाहुली डॅम सर्वात महत्त्वाचं आणि प्रेक्षणीय स्थळ असलेलं नाशिककरांसाठी त्याचबरोबर मुंबईकरांसाठीचं हे खूपच मनमोहक असं पर्यटन स्थळ म्हणून विकसित होत आहे। तर या बाहुली डॅमवरती आज आपण निघालेलो आहोत। इगतपुरी शहरापासून केवळ हाकेच्या अंतरावर म्हणजेच 10 ते 15 किलोमीटर अंतरावरती असलेला बाहुली गावाच्या हद्दीत असलेला हे बाहुली डॅम आपल्याला पाहायला जायचं आहे, एक्सप्लोअर करायला जायचं आहे। त्याचबरोबर बाहुली डॅम, बाहुली गाव हे जे आहे मुंबई नाशिक या द्रुतगती महामार्गापासून आणि त्याचबरोबर समृद्धी महामार्गापासून केवळ 4 ते 5 किलोमीटर अंतरावरती आपल्याला हे धरण आणि हे गाव पाहायला मिळेल। चला तर मग आता आपण या रस्त्याने पुढे प्रवास करत सुंदर सुंदर अशा वृक्षवेलीतून आजूबाजूने काढणीला आलेल्या भाताची शेती पाहत आपण आता हा प्रवास बाहुली डॅमपर्यंत करणार आहोत। तत्पूर्वी अद्याप जर आपण आपले चॅनल सबस्क्राईब केलं नसेल, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ संपूर्ण पहा। खूप इंटरेस्टिंग व्हिडिओ होणार आहे आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका। तर मित्रांनो, एकंदरीत आपण इगतपुरीकडून या रस्त्याने आलेलो आहोत आणि इथं आल्यानंतर बाहुली गावाच्या हद्दीमध्ये आपल्याला 2 रस्ते फुटतात। हा समोरचा इकडल्या दिशेला जातोय रोड जो दिसतोय तो या बाहुली डॅमचा जो महत्त्वाचा जो वॉटरफॉल आहे तिकडे घेऊन जातो आणि एक सरळ कच्चा जो रस्ता आहे तो या बंधाऱ्यावरती घेऊन जातो। बंधाऱ्यावरून जे फेसाळणारं पाणी पाहण्यासाठी आपल्याला या दिशेला सरळ जावं लागेल। म्हणजे अशा पद्धतीनं इथं आल्यानंतर एक चौक लागतो, एक रस्ता डावीकडे जातो वळण घेऊन आणि एक रस्ता सरळ जातोय। तर अशा पद्धतीने तुम्हाला दोन्हीकडे जायचं आहे। आपण सर्वप्रथम डावीकडे जाऊया आणि जो छोटासा धबधबा आहे तिथं पाणी थोड्याफार प्रमाणात आहे तर तो पाहूया आणि नंतर तिकडून येऊन आपण इकडल्या दिशेला जाऊया। वाव, धरणाचं दृश्य या ठिकाणाहूनही आपल्याला टिपता येईल। पहा, उजव्या बाजूला आपल्याला बाहुली डॅम पाहायला मिळेल। बघा, इथूनच या धरणाचा नजारा सुरू होतो। जो वॉटरफॉल आहे तो पुढं असेल अजून, परंतु इथून जर पाहिलं, अरे वा, मस्तपैकी आपल्याला हे छोटंसंच पण एकदम सुंदर असं निळसार पाणी आपल्याला या धरणाचं पाहायला मिळते। पहा, आजूबाजूनं संपूर्ण जे डोंगर आहे पहा, या डोंगरावरून फेसाळणारे धबधबे पावसाळ्यात आपल्याला पाहायला मिळतील। म्हणजे ह्या संपूर्ण चारी बाजूनं डोंगराच्या दरम्यान हे डॅम आहे। पहा, पुढे जाऊया आपण। एकंदरीत मंडळी, आपण येऊन पोहोचलेलो आहोत या बाहुली डॅमवरती। या बाजूला आहे हा डॅम। हा जो छोटासा डॅम आहे परंतु ह्याला आकर्षित करतो त्याच्या चहूबाजूनं जो डोंगर आहे, हा डोंगर आणि त्यावरून फेसाळणारे पावसाळ्यातील जे छोटे मोठे वॉटरफॉल्स आहेत, तर हे सर्व काही त्या म्हणजे या बाहुली डॅमचं आकर्षण आहे। त्याचबरोबर सर्वात मोठा जो धबधबा आहे, वॉटरफॉल आहे, त्याला सध्या या ठिकाणी आपल्या डाव्या बाजूला आहे, ह्याला आता सध्या पाणी आपल्याला पाहायला मिळते। पहा,
मंडळी विकेंड असो अथवा नसो, कुठल्याही पर्यटन स्थळाच्या ठिकाणी पर्यटकाची मोठ्या प्रमाणात गर्दी आपल्याला पाहायला मिळते. आपण आता जातोय जो या ठिकाणी सर्वात मोठा जो धबधबा आहे, पण सध्याच्याला तो छोटाच आहे सध्या, पण पावसाळ्यात खूप मोठं त्याचं रौद्ररूप आपल्याला पाहायला मिळतं पावसाळ्यात आल्यानंतर. परंतु तेवढंच पाहण्यासाठी बरेचसे पर्यटक आपल्याला तिकडं गर्दी करताना दिसत आहेत. पाठीमागं डॅमवरती पण बरेचसे पर्यटक आलेले दिसत आहेत. पहा, इथून पण पाहूया, सुंदर आपल्याला व्ह्यू मिळतोय. मंडळी, आपण या दिशेने आलेलो आहोत, म्हणजेच या रस्त्याने आलेलो आहोत धरणाच्या दरवाजाकडे. आणि या दरवाजातून पाणी सोडायची काही गरज नाही, कारण या धरणातलं पाण्याचं जो साठा आहे तो थोडा असल्यामुळे, पाणी त्याच्या लेवलपर्यंत असल्यामुळे थोडं थोडं पाणी पाझरताना किंवा वाहताना आपल्याला पाहायला मिळेल. आणि इकडल्या दिशेला आपण जो वॉटरफॉल पाहिला, तो वॉटरफॉल पाहून आपण या दिशेला आलेलो आहोत. आता थोडंसं पुढे जाऊया आणि या दरवाजातून भेसळणारं किंवा वाहत येणारं जे पाणी आहे याच्यावरती दृष्टिक्षेप टाकूया. तर मंडळी, या ठिकाणी धरणाचे ठळक वैशिष्ट्ये आपल्याला पाहायला मिळतील. धरणाचं नाव आहे भावली धरण प्रकल्प आणि दारणा नदीवरील हे प्रकल्प आहे. हा भावली खुर्द तालुका इगतपुरी या ठिकाणी हे धरण आहे. त्याचं क्षेत्र जर पाहिलं तर 25 ते 26 चौरस किलोमीटर क्षेत्र एवढं आहे. हे सर्व आपण पाहू शकता या ठिकाणी. आणि मातीचं हे धरण आहे. या धरणाची जी लांबी आहे 1200 ते 1300 मीटर एवढी आहे. आणि इथं जर पाहिलं तर हा एक बंधारा आपल्याला पाहायला मिळतो आहे. असे कोण, मी मगाशी म्हटलं की हा एकमेव, म्हणजे इकडल्या एरियातला हा एकमेव बंधारा आहे. आणि जर पाहिलं तर आपण ह्याचे एकूण 7 बंधारे आहेत. तर वेगवेगळ्या गावाच्या ठिकाणी, गावाच्या हद्दीमध्ये, म्हणजे खूप याचं विस्तृत असा हा पसारा आहे, म्हणजे विस्तार आहे. आणि वेगवेगळ्या गावाच्या हद्दीमध्ये बंधारे बांधण्यात आलेले आहेत. एकूण 7 बंधारे आहेत. पहा, आपण बोर्डवर माहिती पाहिलेली आहेच. आणि दारणा नदीवरती हा प्रकल्प आहे. तर अशाच पद्धतीनं वरतून वाहत येणार, म्हणजे गेट वगैरे बसवलेलं नाही आहे. जेवढं पाणी म्हणजे वरतून लेवल त्याची पूर्ण झाली, पाणी खाली येत राहणार. आणि अशाच पद्धतीने पुढे पाणी नदीमध्ये वाहत जात आहे. पहा, मंडळी, आपण या दरवाजाचं, म्हणजेच हे जे बंधारा आहे, या बंधाऱ्याच्या ठिकाणी येऊन पोहोचलेलो आहोत. आणि किती भारी दिसतंय हे, कारण असं वाटतंय हे पाणी जे घसरत खाली पडतंय, अगदी आपण त्याच्या जवळ आहोत. आणि असं वाटतं की त्याच्याकडे पाहिल्यानंतर खूप भीती पण वाटते की आपण घसरतो की काय, असं त्याच्याकडे फील होते. असं पाहून एकदम जबरदस्त असं हा नजारा आहे. अगदी पाणी पडत असताना थोडंफार थंड असं वातावरण पण आपल्याला पाहायला मिळेल. जर धरण पाहायचं असेल, मग अशी आपण तिकडल्या दिशेनं धरण पाहिलेलं आहे. धरण पाहायचं असेल तर इथून वरती जायला पायऱ्या आहेत समोरच्या दिशेने. आणि अशाच पद्धतीने वरती जाऊन सुद्धा आपण धरण पाहू शकतो. असो, आपण ह्या गोप्रो कॅमेऱ्यामध्ये इथला व्ह्यू एकदा टिपूया.
व्हिडिओमध्ये आता थांबायची वेळ झालेली आहे. हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल तर लाईक करायला काही एक हरकत नाही. असेच व्हिडिओ आपल्या चॅनलवरती येत राहतीलच आणि त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. तर पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत इथंच थांबूया. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.